राहुल गांधींना दिलासा देऊन एक गोष्ट सिद्ध केलेली आहे की 2024 लोकशाही तर जिंकणार आहेच, पण ज्या न्यायव्यवस्थेवर या भारतातले सर्वसामान्य लोक विश्वास ठेवतात तिथे न्याय हे दिलंच जातं हे कुठेतरी सिद्ध झालंय। मी राहुल गांधींचं अभिनंदन करतो, सुप्रीम कोर्टाचे आभार व्यक्त करतो। इथं न्यायालयीन लढाई होती, खरी लढाई आता 2024 होणार आहे आणि त्या लढाईबरोबर त्यांच्याबरोबर आम्ही सर्वजण आहोत। एक चांगला निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलाय, पण निर्णय देत असताना जे लोअर कोर्ट होतं त्यांच्याबद्दल ताशेरे पण ओढलेले आपण सर्वांनी बघितलेलं आहे आणि त्याच्याचबरोबर खरं तर एवढी लढाई खेचायला कारण नव्हतं, का खेचलं गेलं हे सांगता येत नाही। कारण का भाजपच्या बाबतीत एका खासदाराने अशाच पद्धतीने विधान केलं होतं, मारहाण केली होती, त्या खासदाराला पण खरं तर कोर्टालीच दिलासा दिला, पण पार्लमेंटमध्ये सुद्धा त्यांच्या कुठल्या पद्धतीची कारवाई केली नाही, ती राहुल गांधींवर केली। खरं तर तुमच्या पक्षाचे खासदार असतील तर तुम्ही कारवाई करत नाही आणि तुमच्या विरोधातले जर खासदार असतील तर तुम्ही कारवाई करता, हेच कुठेतरी याच्यातून सिद्ध होतंय। पण कितीही आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तरी लोकशाहीचा आवाज दाबला जाऊ शकत नाही, हे आज सिद्ध होतं। देवेंद्र फडणवीस परिषदेत बोलताना म्हणाले, बारसूमध्ये जे आंदोलन करतायत ती लोक अनेक ठिकाणी आंदोलन करतायत आणि त्यांना पैसे फंडिंग केलं जात आहे दुसऱ्या राज्यातून। खरं तर ते विधान मी ऐकलेलं नाही, पण असं मोघम विधान करणं पण योग्य नाही असं माझ्यासारख्याला वाटतं। कसं बारसूच्या बाबतीत त्यांनी विधान केलं, तसंच काल मास कॉपीबद्दल त्यांनी सहजपणे मोघम विधान केलं, ज्याच्यामध्ये मास कॉपी झाली होती, पोलिसांनी तसा FIR केला होता, तरी सुद्धा विधिमंडळामध्ये त्यांनी त्यांच्या काही लोकांनी चुकीची माहिती दिल्यामुळे असेल कदाचित मोघम विधान केलं। त्यामुळे अशा पद्धतीने मोघम विधान करणं योग्य नाही। खऱ्या अर्थाने कोण होतं, कशामुळे असं आंदोलन झालं, याच्यात कुठेतरी अभ्यास केला पाहिजे आणि तो अभ्यास न करता असं विधान केलं तर कुठेतरी लोकशाहीला दिलेला आपला जो अधिकार आहे आंदोलनाचा नाही तर उपोषणाचा, त्याच्या विरोधात आपण जातो काय असा प्रश्न आमच्या सगळ्यांना पडतो। मराठी हे बघा, राहुल गांधींवर कारवाई ही पार्लमेंटली केली, लोअर कोर्ट यांनी निकाल जेव्हा राहुल गांधींच्या विरोधात दिला तेव्हा लगेचच पार्लमेंटमध्ये घाईगडबडीने जे खासदारकीचं सभासद पद होतं ते काढण्यात आलं। मग राहुल गांधींनी हायकोर्टमध्ये गेले, तिथं काही प्रमाणात नकारात्मक निकाल त्यांच्या बाजूचा आला आणि मग सुप्रीम कोर्टात गेले आणि मग सुप्रीम कोर्टामध्ये राहुल गांधींच्या बाजूला तो निकाल दिला गेला। पहिलं तर पार्लमेंटमध्ये ज्या घाईली राहुल गांधींवर कारवाई केली तीच झाली नसती तर ते योग्य झालं असतं। त्याचं मुख्य कारण असं की जेव्हा गुजरातच्या एका खासदाराने मारहाण केली होती त्यांचं प्रकरण सुद्धा पार्लमेंटमध्ये गेलं होतं, पण पार्लमेंट जी BJP विचाराची पार्लमेंट आहे, त्यांचं संख्याबळ जास्त आहे, सरकार त्यांचं आहे, त्यांनी त्या खासदाराच्या विरोधात कुठलीच कारवाई केली नाही, पण राहुल गांधींच्या बाबतीत पहिल्याच दिवशी कारवाई केली। याच्यावरनं सिद्ध होतं की राहुल गांधींना जो काही सकारात्मक प्रतिसाद या देशातून मिळतोय, लाखो युवा हे त्यांना जुळतायत, सामान्य लोक जुळतायत, या गोष्टीची खंत कदाचित सत्तेत असणाऱ्या लोकांना वाटली असावी म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली। पण आता सुप्रीम कोर्टाने राहुल गांधींच्या बाबतीत सकारात्मक निर्णय दिल्यामुळे न्यायव्यवस्था जिवंत आहे, याच्यावर कुठेतरी एक शिक्कामोर्तब झालाय आणि नक्कीच येत्या काळामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून जे कुठले इलेक्शन होतील तिथं एका मोठ्या शक्तीच्या विरोधात आपण सर्वजण मिळून लढणार आहोत। रोहितजी, हिंदी में जानना चाहेंगे, एक बड़ी राहत मिली है राहुल गांधी को, किस तरीके से देखते हैं, एक युवा है वो भी और आप भी। लोअर कोर्ट ने जब राहुल गांधी के विरोध में एक निर्णय दिया गया था तब इमीडिएटली जो पार्लियामेंट है वहां पे उनका जो MP का सभासद पद है वो निकाला गया था।
ऐसी ही चीज एक बीजेपी खासदार के बारे में हुआ था, तब पार्लियामेंट ने कोई भी निर्णय उस खासदार के विरोध में नहीं दिया था। फिर खासदार कोर्ट में गया, फिर उनके बाजू का निर्णय आया, वो अलग बात है। मेरा कहना यही है कि जब बीजेपी का एकाध खासदार जब झगड़ा करता है तब आप उनके विरोध में कोई निकाल नहीं देते। जब राहुल गांधी भाषण करते वक्त एकाध मुद्दा बोलते हैं उनके खिलाफ इमीडिएटली आप निर्णय देते हो, तो इससे कहां पे तो आप शायद राहुल गांधी की जो पॉपुलैरिटी इंक्रीज हो रही है उसको देखते हुए आपको ऐसा लगा पार्लियामेंट में जो निर्णय दिया वो शायद सुप्रीम कोर्ट तक वो स्टेबल होता और उनको उनपे ऊपर कार्रवाई होती, तो शायद वो राहुल गांधी का जो पॉपुलैरिटी बढ़ रहा है उसके बारे में वो डरते हैं, ऐसा हमारा कहना है। लेकिन अभी न्याय व्यवस्था ने जो निकाल उनके बाजू से दिया उसका स्वागत हम सब करते हैं। जिस तरह से अगर जिहाद का कानून बनाने की मेरा यही कहना है कि पॉपुलैरिटी राहुल गांधी का लोगों के माध्यम से युवा जिस तरीके से उनको आगे कर रहे हैं, उनको जो सपोर्ट मिल रहा है उसके माध्यम से यही लग रहा है कि कहाँ पे तो भी अभी बीजेपी कांग्रेस हो और जिस तरीके से जो अपोजिशन पक्ष है उनकी जो कोऑर्डिनेटेड बैठक हो रहा है उसको देखते हुए कहाँ पे तो भी बीजेपी को डर लगने लगा है 2024 का, इसीलिए इस तरीके का निर्णय उन्होंने लिया था। लेकिन हम सब जो पक्ष बीजेपी के खिलाफ साथ में आए हैं 100% आगे जाके लोगों का जो रिस्पॉन्स है उसको देखते हुए बीजेपी के खिलाफ ये लोकशाही का निर्णय जाएगा ऐसे हम सबको लगता है। जहाद का कानून लाने की जो है बात सरकार कर रही है, जहाद कानून लाने की बात सरकार कर रही है, कैसे ते रामचंद्र जी काय म्हणलो ते तुम्हाला पीएस नाहीये मगाशी काही वेळापूर्वी प्रोफेसर राम शिंदे साहेब इथं आले आणि त्यांनी अडाणींबद्दल काही वक्तव्य केलं। खरं तर अडाणी जेव्हा पुणे बारामतीमध्ये आले होते त्यांची गाडी मी चालवली होती, विमान जर मला चालवता आलं असतं तर तेही मी चालवलं असतं। याच्यावरून एकच गोष्ट सिद्ध होते की मतदारसंघामध्ये एखादी मोठी कंपनी फॅक्टरी मोठा बिझनेस जर कुणी आणू शकतं तर ज्याला इंडस्ट्रीबद्दल काही कळतं, काही प्रमाणात ज्यांचे संपर्क या भारतातले जे मोठे व्यावसायिक आहेत त्यांच्यापर्यंत असतील, अशा लोकांनाच आपल्याला इथं मोठी इन्व्हेस्टमेंट मतदारसंघामध्ये करता येईल हे सिद्ध होतं। आणि त्याच्याचबरोबर जर अडाणींच्या बाबतीत त्यांना एवढे मोठे आक्षेप असतील तर केंद्रातले जे त्यांच्या पक्षातले मोठे नेते आहेत त्यांच्याशी त्या बाबतीत चर्चा करावी। पण मतदारसंघामध्ये मोठे बिझनेस आणण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि ते आल्याशिवाय राहणार नाही। राहिला प्रश्न फक्त MIDCचा, तोही लवकरात लवकर क्लिअर होईल आणि त्या बाबतीत योग्य असा पाठपुरावा मी करेल। त्याच्याचबरोबर टँकरबद्दल त्यांनी एक वक्तव्य केलं, ते पालकमंत्री असताना 5,000 टँकर हे नगर जिल्ह्यांमध्ये होते। खरं तर आमचा आक्षेप त्याच्यावरच आहे की त्या टँकर जे काय 5,000 होते त्याच्यामध्येच घोटाळा झाला। खरं त्या बाबतीत लक्षवेधी मी लावलेली आहे पण ती अजून लागलेली नाही। चर्चा करायची असेल तर त्याच्यावर नक्कीच चर्चा करू। अजून खोलात आपल्याला जावं लागेल, ते 5,000 टँकर लावले कसे, टँकरमध्ये पाणी नसताना सुद्धा मोटरसायकलवर GPS फिरून त्याचा पैसा कसा निघाला आणि त्याच्यात मोठा घोटाळा कसा झाला हे आपल्याला त्याच्यामध्ये बघता येईल। त्यामुळे उगाच वेगळे विषय त्याच्यामध्ये न आणता खऱ्या अर्थाने मतदारसंघामध्ये MIDC आणून तिथं असणाऱ्या युवांना आपल्याला हाताला काम कसं देता येईल याच्यावर चर्चा करण्याची जरूरत आहे। उगाच मोघम बोलून मीडियाचा लोकांचा आणि आमच्या सगळ्यांचा कुठं वेळ कसा जाणार नाही यासाठी सगळ्यांनीच कुठेतरी प्रयत्न केले पाहिजे। बारामती अॅग्रो लिमिटेडच्या माध्यमातून जामखेडमध्ये असणारी एक शुगर फॅक्टरी ही आम्ही घेतली, 400 लोक तिथं काम करतात आणि 90% लोक हे मतदारसंघातले आहेत। राम शिंदे साहेब जेव्हा मंत्री होते त्यांनी एक टेक्सटाईल तिथं आणली होती,
ज्याच्यासाठी त्यांच्या काळामध्ये 9 कोटी रुपये सरकारी सबसिडी म्हणून दिले जमीन विकत घेण्यासाठी. आता आज ती कंपनी कुठे, ती कॉपरेटिव्ह कुठे, ते पैसे गेले कुठे, ती कोणाची होती, ते त्यांच्या मित्राची होती का, त्याच्या मागे काय षडयंत्र आहे, ह्यात पण आपल्याला खोलात जावं लागेल. त्यामुळे उगाच वेगळे विषय काढून कुठेतरी लोकांचं मन लक्ष विचलित करू नये, खोट्या गोष्टी बोलू नये. आणि कुठलीही गोष्ट बोलत असताना आमच्याकडे कागदपत्र असतात. ते प्रोफेसर असले ते किती अभ्यास करतात हे मला माहीत नाही, पण मी एक युवा असल्यामुळे अभ्यास केल्याशिवाय कुठलीही गोष्ट बोलत नाही. त्यामुळे मोघम बोलण्याचे दिवस गेले. आता मुद्द्याचं बोला आणि कागद हातात घेऊन योग्य ते काय हे लोकांसमोर आणणं ही आमच्या सर्वांची जबाबदारी आहे.